आता मी ज्या लोकेशनवरती उभा आहे सर्वप्रथम तुम्हा सर्वांनी मनापासून हार्दिक स्वागत करतो आहे. मित्रांनो, आता ज्या लोकेशनवरती उभा आहे ना मी, असा फणफणीत इथे वारा सुटलेला आहे ना, कंटिन्यू इथे वारा आहे. अगदी 24 तास इथे असं कंटिन्यू वारा वाहत असतो. हे जे लोकेशन आहे त्याची माहिती पण मी तुम्हाला देणार आहे. ऑलरेडी मी एका व्हिडिओद्वारे दिलेली आहे. कंटिन्यू इथे वारा आहे, कंटिन्यू दाखव वारा आहे. तुम्हाला याचं लोकेशन दाखवतो फ्रंट. मित्रांनो हे बघा, आता आहे ना मी राधानगरी डॅम जो आहे, ज्याला आपण लक्ष्मी तलाव देखील म्हणतो, तर त्या डॅमवरती मी इथे आलेलो आहे, लाईव्ह आलेलो आहे. थोड्या वेळापूर्वी मी FB वरती पण लाईव्ह घेऊन गेलो, परंतु आता माझा आवाज तुम्हाला येतो आहे का माहीत नाही. कंटिन्यू बघा, माझा मोबाईल इतका व्हायब्रेट होतो या वाऱ्यामुळे ना. बघा इथे ना आशिष आहे, माझा पुतण्या आहे, तो बसला इथे. आणि तिथे आहे ना, तिथे सिक्युरिटीचं ऑफिस आहे. तिथून आम्हाला कधी पण चिठ्ठी ऐकायला येऊ शकते. मग आम्हाला इथून निघून जावं लागेल, कारण इथे ना व्हिडिओ वगैरे काढायला अलाउड नाही आहे. तेव्हा आता उन्हाळ्यातलं दृश्य आहे. हा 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 अगदी विहंगमय असं दृश्य आहे राधानगरी तलावाचं. काही वेळापूर्वी आहे ना, इथे 2-3 मुलं होती, थोडं एन्जॉय करत होती पाण्यामध्ये जाऊन. इथे कंटिन्यू असा वारा वाहतो. आणि हा आहे ना मधला 7 गेटच्या वरचा गेट आहे. मी तुम्हाला पुढे जाऊन सुद्धा दाखवणार आहे सगळी माहिती. बघा मित्रांनो, 7 गेट, जिथून संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्याला पाणी जातं, हे आमचं राधानगरी तलाव. आता इथे ना थोडं उन्हाळ्यामध्ये डागडुजीचं काम चालू आहे, म्हणजे पेंटिंग वगैरे करत आहे. कारण कसं आता पाणी आटलेलं आहे ना खालती. एक सिक्युरिटीवाला बाहेर पण आला आहे ना, आम्हाला काढायला जायला सांगतो. आणि बघा इथे आहे ना, ही पाण्याची मुंजपट्टी आहे. म्हणजे इथे पाण्याची पातळी इथे त्याची नोंद केली जाते. किती तलाव भरला आहे हे सगळी इथे डिटेलमध्ये इथे माहिती गोळा केली जाते. आणि 7 गेट इथे, त्याचं आता काम चालू आहे पेंटिंगचं काम. हे स्वयंचलित असे दरवाजे आहेत. या तलावाविषयी आम्ही ऑलरेडी ब्लॉग आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. आपल्या याच्यामध्ये एक माय विलेज व्लॉग्स अशी एक प्लेलिस्ट असेल, त्यामध्ये तुम्हाला आमच्या गावचे सगळे व्हिडिओज पाहायला मिळतील. खूपच एक विहंगम असं दृश्य आहे. उन्हाळ्यामध्ये तलाव कसं दिसतं, आपण दरवेळेला TV मध्ये ना पावसाळ्यामध्ये तलाव कसं दिसतं तेच पाहत असतो, परंतु हे बघा लाईव्हमध्ये तुम्हाला आता उन्हाळ्यामध्ये दिसतं. ही जी खालती कातळाची दगड आहेत ना, इथपर्यंत पावसाळ्यामध्ये तलाव भरलेला असतो. आणि मग त्या 7 गेटद्वारे स्वयंचलित दरवाजे उघडून पाणी पुढे पास होतं. जास्त प्रेशर असतं पाण्यावर तेव्हाचे दरवाजे उघडले जातात. तर इथे कंटिन्यू आहे ना वारा वाहतो, त्यामुळे माझा आवाज कदाचित तुम्हाला येत नसेल. आणि बघा माझ्या केसांवरून तुम्हाला अंदाज येत असेल किती इथे वारा वाहतोय ते. आशिष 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 या तलावाविषयी सगळी माहिती आहे ना तुम्हाला ब्लॉगमध्ये नक्की मिळून जाईल. आम्ही तात्पुरता रजा घेतो. आता मी एक 4-5 दिवस तरी बघायचं आहे. अजून एखादं लोकेशन नक्की हा जो चॉकलेटी मातीचा सगळा पट्टा दिसतोय ना संपूर्ण, तो पावसाळ्यामध्ये संपूर्ण त्यामध्ये पाणी भरून जातं. आणि बघा आता मी
एवढा मोठा तलाव आहे. या तलावाला ना एकूण 27 गावं आहेत ते अटॅच म्हणजे 27 गावांना याचं जे पाणी आहे ना ते सप्लाय होतं आणि पुढे संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्याला देखील होतं. शाहू महाराजांनी अगदी विचारपूर्वक त्या काळात बांधलेलं हे तलाव आहे. अप्रतिम. थोड्या वेळाने आम्ही सुद्धा एन्जॉय करतो. ते लाईव्ह आहे ते मी संपवतो. तर ही व्हिडिओ की अशीच राहील. तुम्हाला नक्की तुम्ही जेव्हा पण तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही पाहू शकता. पेंड कसं करतात